शेतकरी बंधूंनो, तुरीचा खोडवा हा आपण घेतलेला आहे. जून महिन्यात लागवड केलेली तूर आहे आणि पहिल्या भारामध्ये 15 क्विंटल एकरी उत्पादन आलेलं आहे. आणि आपण पाहतोय की दुसरा खोडवा याच्यामध्ये पण आपल्याला एका एकरामध्ये 15 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन येणार आहे. म्हणजे दोन्ही सीझन आपण पहिला हार्वेस्ट झाल्यानंतर लगेच 2 ते 2.5 महिन्यामध्ये हा दुसरा हार्वेस्टिंगला आलेला खोडवा आहे. पहिला आपण जो काढला तो पूर्ण वरच्यावर फक्त कापून काढलेले आणि त्याच्यानंतर जे फोटो आले ते याला धरलेले आहेत. आणि ह्याच्यावर फक्त होमिओपॅथीच्या औषधावर आपण अळीचं नियंत्रण केलेलं आहे, त्यामुळं अपेक्षित वाढ फुलधारणाही बऱ्यापैकी मिळालेली आहे. हे सर्व होमिओपॅथीच्या औषधामुळं आहे. ह्याच्यामध्ये आपण 3 फवारण्या दर 15 दिवसाच्या अंतराने कीड नियंत्रणाच्या केलेल्या आहेत, वाढ नियंत्रणाच्या केल्या आहेत, ज्यामुळे अतिशय उत्तम तूर आलेले आहे. आणि या पद्धतीनेच आपण इतर पिकामध्ये पण याचा वापर केलेला आहे. धन्यवाद.